हॅलो एव्हरीवन. तर या व्हिडिओमध्ये आपण ॲनिमल टिश्यू हा चॅप्टर पाहणार आहोत. तर ऑलरेडी आपण या चॅप्टरशी इंट्रोडक्शन पाहिलेलं आहे. दॅट इज सी डू यू नो नंबर ऑफ सेल्स इन ह्युमन बॉडी. हा पॅराग्राफ आपण कंप्लीट केलेला आहे. सेल्स, टिश्यूज, देन ऑर्गन सिस्टीम्स अँड बॉडी. इथंपर्यंत आपण फर्स्ट व्हिडिओमध्ये ॲनिमल टिश्यू हा टॉपिक कवर केलेला आहे. तर आपल्याला या व्हिडिओमध्ये हिस्टॉलॉजी हा पार्ट पाहायचा आहे. तर पहा, हिस्टॉलॉजी काय आहे. द स्टडी ऑफ द स्ट्रक्चर अँड अरेंजमेंट ऑफ टिश्यू इज कॉल्ड हिस्टॉलॉजी. हिस्टॉलॉजी म्हणजे काय, तर टिश्यूच्या स्ट्रक्चर आणि अरेंजमेंट्सचा स्टडी करणे म्हणजे हिस्टॉलॉजी होय. देर आर 4 टाइप्स ऑफ टिश्यूज प्रेझेंट इन ॲनिमल्स, नेमली इपिथेलियल, कनेक्टिव्ह, मस्क्युलर अँड नर्वस. तर यामध्ये टिश्यूचे 4 टाईप लक्षात ठेवण्यासाठी तुम्हाला एक ट्री डायग्रॅम करायची आहे. ट्री डायग्रॅमला टायटल द्यायचं आहे टाईप्स ऑफ टिश्यूज. देन तुम्हाला त्याखाली 4 ॲरो करायचे आहेत. त्यामध्ये फर्स्ट ॲरोला येईल एपिथेलियल टिश्यू, सेकंड ॲरोला येईल कनेक्टिव्ह टिश्यू, थर्ड ॲरोला येईल मस्क्युलर टिश्यू अँड फोर्थ ॲरोला येईल नर्वस टिश्यू. नंतर या टिश्यूचे सुद्धा सब टाईप आहेत पुढं. तर पहा, लेट अस स्टडी ईच टाईप इन डिटेल्स. तर त्याआधी एक पॉईंट पाहणार आहोत. नो दी सायंटिस्ट मॅरी फ्रँकोइस झेवियर बायचॅट 1771 to 1802. फ्रेंच ॲनाटॉमिस्ट अँड पॅथॉलॉजिस्ट डिस्कवर्ड टिश्यू. टिश्यू कोणी डिस्कवर केला असा जर MCQ किंवा क्वेश्चन तुम्हाला आला तर तुम्हाला मॅरी फ्रँकोइस झेवियर बायचॅट याचं नाव लिहिता आलं पाहिजे. अँड ही वॉज नोन ॲज फादर ऑफ हिस्टॉलॉजी. ही वॉज नोन ॲज फादर ऑफ हिस्टॉलॉजी. इफ क्वेश्चन विल अराईव्ह दॅट इज हू इज द फादर ऑफ हिस्टॉलॉजी, तर तुम्हाला ॲन्सर लिहिता आलं पाहिजे मॅरी फ्रँकोइस झेवियर बायचॅट. तर पहा, फर्स्ट टिश्यू आपल्याला पाहायचे आहे इपिथेलियल टिश्यू. टिश्यूचा फर्स्ट टाईप आहे इपिथेलियल टिश्यू. आणि यामध्ये इपी म्हणजे अबो आणि थेलियम म्हणजे लेअर ऑफ सेल्स, म्हणजे सेलचे वेगवेगळे लेअर. इपी म्हणजे अबो आणि म्हणजे सेलच्या लेअरच्या वर असणारी टिश्यू म्हणजे इपिथेलियल टिश्यू. इपिथेलियल टिश्यू फॉर्म्स अ कवरिंग ऑन इनर अँड आउटर सरफेस ऑफ बॉडी अँड ऑर्गन्स. तर इपिथेलियल टिश्यू काय करते, तर एक कवर तयार करते. कशावर, आपले जे सरफेस ऑफ बॉडी किंवा ऑर्गन्स आहेत, ऑर्गन किंवा बॉडीच्या सरफेसवर इनर आणि आउटर लेअर तयार करते किंवा इनर आणि आउटर कवरिंग तयार करते इपिथेलियल टिश्यू. त्याचे एक्झाम्पल पण आहेत पहा. द सेल्स ऑफ दिस टिश्यू आर कॉम्पॅक्टली अरेंज्ड विथ लिटर इंटरसेल्युलर मॅट्रिक्स. या टिश्यूचे सेल आहेत त्या कॉम्पॅक्टली अरेंज्ड आहेत. कशासोबत, इंटरसेल्युलर मॅट्रिक्ससोबत. सेल्स रेस्ट ऑन नॉन सेल्युलर बेसमेंट मेम्ब्रेन. सेल कशावर रेस्ट करतात, तर नॉन सेल्युलर बेसमेंट मेम्ब्रेन. सेल्स आर पॉलिगोनल, क्युबायडल और कॉलमनार इन शेप. जर शेपच्या बेसिसवर जर आपण सेल्सला डिवाईड केलं तर त्याचे 3 पार्ट पडतील, पॉलिगोनल, क्युबायडल आणि कॉलमनार. सिंगल न्यूक्लियस इज प्रेझेंट ॲट दी सेंटर और ॲट दी बेस. सेंटरला किंवा बेसला एक सिंगल न्यूक्लियस प्रेझेंट असतो. दिस टिश्यू इज अव्हॅस्क्युलर. हे टिश्यू कसे आहे, तर अव्हॅस्क्युलर आहे, लक्षात ठेवा. इट हॅज गुड कॅपॅसिटी ऑफ रिजनरेशन. एपिथेलियल टिश्यू रिजनरेट होऊ शकते. इट हॅज अ गुड कॅपॅसिटी ऑफ रिजनरेशन. मेजर फंक्शन इज प्रोटेक्शन अँड इट ऑल्सो हेल्प्स इन ॲब्सॉर्प्शन, ट्रान्सपोर्ट, फिल्ट्रेशन अँड सिक्रिशन. तर एपिथेलियल टिश्यूमध्ये तुम्हाला इम्पॉर्टंट पॉईंट लक्षात ठेवायचे आहेत की एपिथेलियल टिश्यू काय करते, तर सरफेस ऑफ बॉडी किंवा बॉडी ऑर्गन्सला कवर करते. दुसरा पॉईंट आहे, तर ह्या सेल्स काय करतात, तर नॉन सेल्युलर बेसमेंट मेम्ब्रेनवर रेस्ट करतात. सेलचे 3 टाईप आहेत, पॉलिगोनल, क्युबायडल और कॉलमनार. नंतर सिंगल न्यूक्लियस प्रेझेंट असतो सेंटरला किंवा बेसला. आणि या टिश्यू अव्हॅस्क्युलर आहेत आणि यांच्याकडे गुड कॅपॅसिटी ऑफ रिजनरेशन आहे. आणि यांचे फंक्शन काय आहेत, तर प्रोटेक्शन
आणि ॲब्सॉर्प्शन, ट्रान्सपोर्ट, फिल्ट्रेशन अँड सिक्रिशन. आता इपिथेलियल टिश्यूचे अजून 2 टाईप पडतात, दॅट इज सिम्पल इपिथेलियम अँड कंपाऊंड इपिथेलियम. तर आता तुम्हाला ट्री डायग्रॅममध्ये जो फर्स्ट ॲरो होता इपिथेलियल टिश्यू, त्या इपिथेलियल टिश्यूमध्ये अजून तुम्हाला 2 ॲरो करायचे आहेत. कुठले 2 ॲरो? तर सिम्पल इपिथेलियम अँड कंपाऊंड इपिथेलियम. तर पहा, सिम्पल इपिथेलियम इज मेड अप ऑफ सिंगल लेअर ऑफ सेल्स. सिम्पल इपिथेलियम का म्हणलेलं आहे? तर हे जे इपिथेलियल टिश्यू आहे ती फक्त आणि फक्त एका लेअरने बनलेली आहे. अँड कंपाऊंड इपिथेलियम इज मेड अप ऑफ 2 or more layers ऑफ सेल्स. कंपाऊंड का म्हणलेलं आहे? तर एकपेक्षा जास्त लेअरनी बनलेली जी इपिथेलियल टिश्यू आहे त्या टिश्यूला कंपाऊंड इपिथेलियम म्हणलेलं आहे. लोअर मोस्ट लेअर लाईज ऑन बेसमेंट मेम्ब्रेन. जो काही लोअर मोस्ट लेअर आहे तो कशावर लाई करतो? तर बेसमेंट मेम्ब्रेनवर. तर या व्हिडिओमध्ये आपण काय पाहिलेलं आहे? हिस्टॉलॉजी. हिस्टॉलॉजी म्हणजे काय? तर टिश्यूच्या स्ट्रक्चरचा किंवा अरेंजमेंटचा स्टडी करणे. स्ट्रक्चरचा आणि अरेंजमेंटचा स्टडी करणे म्हणजे हिस्टॉलॉजी. नंतर आपण 4 टाईप एनलिस्ट केलेले आहेत टिश्यूचे: इपिथेलियल, कनेक्टिव्ह, मस्क्युलर अँड नर्वस. नंतर आपण एक सायंटिस्ट पाहिलेले आहेत ज्यांना फादर ऑफ हिस्टॉलॉजी म्हटलं जातं. आणि टिश्यू फर्स्टली डिस्कवर कोणी केलेला आहे? तर मॅरी फ्रँकोइस झेवियर बायचार्ड. नंतर टिश्यूचा आपण फर्स्ट पार्ट पाहिलेला आहे इपिथेलियल टिश्यू. आणि इपिथेलियल टिश्यूचं आपण इंट्रोडक्शन पाहिलेलं आहे आणि फंक्शन पाहिलेले आहेत. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण इपिथेलियल टिश्यूचे 2 टाईप पाहणार आहोत. थँक्यू.